हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करीत आहोत. तर प्रथम मंगलाचरणने मी सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण स्कंद 1 अध्याय 10 आणि श्लोक क्रमांक 27 पासून सुरुवात करतोय. पहिल्यांदा वर्षा माताजी वाचतील. हरे कृष्ण. अहो बत स्वर्यशस्तिरस्करी कुशस्थली पुण्ययशस्करी भुवः पश्यन्ति नित्यं यदनुग्रहेशितं स्मितावलोकं स्वपतिं स्म यत् प्रजाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. निसंशय ही केवढी अद्भुत गोष्ट आहे की द्वारकेने स्वर्गलोकाच्या वैभवाला लाजवले आहे आणि पृथ्वीचा लौकिक कितीतरी वाढवला आहे. सर्व लोकांचा प्राणच असलेल्या भगवान श्रीकृष्णांचे प्रेमळ रूप द्वारकेतील नागरिक नित्य निरखीत असतात आणि ते आपल्या स्मितहास्याचा अनुग्रह करीत त्यांच्यावर कृपादृष्टी टाकीत असत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. त्या म्यूट झाल्या आहेत. त्या लिव्हच झाल्या का? हो का? मग दुसरं हो ना, दिसत. जॉईन हा, वाचा मग. ते जॉईन होईपर्यंत वाचा तुम्ही. हा श्लोक पूर्ण करा. हरे कृष्ण. तात्पर्य. स्वर्गलोक इंद्र चंद्र वरुण वायू अशांसारख्या देवदेवतांचा निवासस्थान आहे. ज्यांनी पृथ्वीवर अनेक पुण्यकर्म केली आहेत अशा पुण्यात्मांना तेथे प्रवेश मिळतो. आधुनिक शास्त्रज्ञांनी हे मानले आहे की या उच्चतर लोकांमध्ये कालव्यवस्था पृथ्वीवरील व्यवस्थेपेक्षा भिन्न आहे. धर्मग्रंथांनी सांगितल्यावरून आपल्याला असे कळून येते की तेथील आयुर्मर्यादा आपल्या पृथ्वीवरील कालमानाप्रमाणे सहस्र वर्षांची आहे. पृथ्वीवरील 6 महिने स्वर्गातील एका दिवसाच्या बरोबरीचे असतात. तेथील सुखोपभोगाची सुविधाही अशाच प्रमाणात वाढलेली आहे. तेथील रहिवाशांचे सौंदर्य तर कल्पनातीत आहे. सर्वसामान्य माणसाने हे ऐकलेले असते की पृथ्वीपेक्षा स्वर्गलोकात भौतिक सुख कितीतरी अधिक आहे, म्हणून तेथे जाऊन राहण्याची त्यांना फार तीव्र इच्छा असते. आता अवकाशयानातून चंद्रावर जाण्याचा याचा प्रयत्न आहे. या सर्वांचा विचार करता एकंदरीत स्वर्गलोक हा येथल्यापेक्षा अधिक गौरवपूर्ण आहे. परंतु भूलोकाच्या वैभवाने आता त्या स्वर्गलोकाचे वैभव दिपवले आहे. कारण द्वारका येथे आहे
आणि भगवान श्रीकृष्ण द्वारकेत राहत आहेत. ब्रह्मांडातील अन्य सर्वाधी लोकांपेक्षा द्वारका, मथुरा आणि वृंदावन यांचे महत्व अधिक आहे. या तीन स्थळांना अक्षय पावित्र्य लाभलेले आहे. कारण भगवंत पृथ्वी तलावर अवतीर्ण होतात तेव्हा ते विशेषतः याच तीन ठिकाणी आपल्या दिव्य लीला प्रकट करतात. भगवंतांची ही स्थाने शाश्वत पवित्र आहेत. सामान्य दृष्टीला भगवंत जरी आता अदृश्य असले तरी तेथे वास करणारे लाभान्वित होतात. भगवान प्राणीमात्रांचे आत्मा आहेत. सर्व प्राणीमात्रांना स्वाभाविक स्थितीतील स्वरूप प्राप्त व्हावे आणि त्यांनी आपल्या संगतीत दिव्य जीवनात सहभागी व्हावे ही भगवंतांची इच्छा आहे. त्यांचे मनमोहक रूप आणि मधुर स्मित प्रत्येकाच्या हृदयात स्पर्श करते. भगवंतांच्या धामात एकदा प्रवेश मिळाल्यावर जीवांचे भौतिक जगात पुन्हा येणे होत नाही. भगवद्गीता याची पुष्टी करते. स्वर्गलोक भौतिक सुखभोगात अधिक उच्चतर सोयी प्रदान करण्याविषयी फारच प्रसिद्ध असलेली, परंतु भगवद्गीतेतून आपण हे जाणतो की पुण्याचा साठा क्षीण होताच कोणालाही तेथून भूलोकात येणे भाग पडते. गीता अध्याय 9.20-21. द्वारका ही निश्चितच स्वर्गलोकांपेक्षा श्रेष्ठ आहे. ज्याला भगवंतांच्या स्मित हास्यपूर्ण कृपा कटाक्षांचा लाभ झाला आहे तो स्वतः भगवंतांनी दुःखालयम म्हणून प्रमाणित केलेल्या या भौतिक जगात परत येत नाही. स्वतः भगवंतांनी प्रमाणित केले आहे की येथील निवास दुःख कष्टांनी भरलेला आहे. हा पृथ्वी लोकच काय पण विश्वातील इतर लोक सुद्धा दुःखमयच आहेत. कारण यापैकी कोणत्याही लोकी चिरजीवन शाश्वत भगवत कृपा आणि शाश्वत ज्ञान अस्तित्वातच नाही. ज्यांनी एकनिष्ठपणे भगवंतांच्या सेवेत स्वतःला वाहून घेतले आहे त्यांनी वर सांगितलेल्या द्वारका, मथुरा आणि वृंदावन यापैकी एका ठिकाणी राहावे असे सांगण्यात आले आहे. कारण या तिन्ही ठिकाणी केलेल्या सेवेचे फळ अनंत पटीने प्राप्त होत असते. धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे धर्मार्चन आणि उपासना करण्यासाठी जे लोक त्या ठिकाणी जातात त्यांना भगवान श्रीकृष्ण मूर्त स्वरूपात तेथे राहत असल्याचे जे फळ मिळते तेच फळ आताही मिळते. भगवान स्वतः आणि त्यांचे निवासस्थान हे दोन्ही एकच आहेत आणि अनुभवी भक्ताच्या मार्गदर्शनाखाली दुसरा एखादा नवागत परंतु शुद्ध अंतकरणाचा भक्त आजही तेच फळ प्राप्त करून घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वर्षा माताजी, तुम्ही वाचताय ना आता पुढचे 2 श्लोक? परत लीव झाल्या का हा हा माताजी? वाचते वाचते. हा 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 बर हा. हरे कृष्ण. नूनं व्रत स्नान हुता दिनेश्वरः समचिर्तो ह्यस्य गृहीत पाणिभिः पिबन्ति याः सख्यधरामृतं मुहुः व्रज स्त्रियः सम्मुमुहुर्यदाशया. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे सख्यांनो, ज्यांचे पाणीग्रहण त्यांनी केलेले आहे त्या पत्न्यांचा जरा विचार करा. त्यांनी किती व्रते, किती स्नाने, किती यज्ञ आणि किती पूजा संपन्न करून या ब्रह्मांड नायकाला वश करून घेतले असेल. त्यामुळे आज त्यांना नित्य त्यांच्या अधरामृताचा चुंबनाद्वारे स्वाद चाखता येतो. अशा प्रकारच्या कृपेच्या आशेने सुद्धा व्रजभूमीतील ललनांचे भान हरपून जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे धर्मविधीचा हेतू बद्ध जीवांच्या ऐहिक प्रवृत्तीची शुद्धी करून त्यांना क्रमाक्रमाने भगवंताची दिव्य सेवा करण्यास पात्र करणे हा आहे. अशा शुद्ध आध्यात्मिक जीवनाची अवस्था प्राप्त करून घेणे ही उच्चतम पूर्णावस्था अथवा जीवनाची सार्थकता होय. याच अवस्थेला स्वरूप किंवा जीवाची वास्तविक ओळख असे नाव आहे. हीच मुक्तावस्था होय. या परिपूर्ण अवस्थेत जीवाचा 5 विविध भावांनी भगवंताशी प्रेम संबंध येतो. त्यातील एक आहे माधुर्य रस किंवा दाम्पत्य प्रेम भाव. परमेश्वर स्वतः स्वयंपूर्ण आहेत
आणि म्हणून त्यांना स्वतःसाठी कशाचीही अपेक्षा नसते. परंतु आपल्या भक्तांच्या तीव्र प्रेमाला परिपूर्णता यावी यासाठी ते स्वामी, मित्र, पुत्र किंवा पती इत्यादी नाती स्वीकारतात. येथे माधुर्य भावाने प्रेम करणाऱ्या दोन प्रकारच्या भक्तांचा निर्देश केला आहे. एकाला स्वकीय म्हणतात तर दुसऱ्यास परकीय म्हणतात. दोघांचाही भगवान श्रीकृष्णाविषयी माधुर्य भावच आहे. द्वारकेतील राण्या या स्वकीय होत्या, तर प्रजागणा या श्रीकृष्णाच्या अविवाहित अवस्थेतील तरुण सख्या होत्या. भगवान वयाच्या 16व्या वर्षापर्यंत वृंदावनात राहिले. तेथील मुलीशी त्यांचे जे प्रेममय संबंध होते ते परकीय श्रेणीत येतात. या गोपकुमारी आणि द्वारकेतील राण्या यांनी शास्त्रात सांगितलेली व्रते, स्नाने, यज्ञ इत्यादी संपन्न करून कठोर तपाचरण केले होते. धार्मिक विधीचे आचरण, कर्मकांड हेच काही अंतिम साध्य नाही. त्याप्रमाणे सकाम करणे, ज्ञान साधना अथवा योग्य सिद्धीतील पूर्णत्व हेही काही अंतिम साध्य नाही. तर स्वरूपावस्था ही अंतिम अवस्था प्राप्त करून घेण्याची ती साधने आहेत. स्वरूपावस्था प्राप्त झाल्यावर भगवंताची दिव्य सेवा करता येते. भगवंताचे भक्ताशी परस्पर संबंध येण्याचे जे 5 भाव वर सांगितले आहेत, त्यापैकी कोणत्या तरी प्रकारे प्रत्येक जीवामात्राचे आगळेवेगळे स्थान असतेच असते. आणि जीवाच्या त्या शुद्ध आध्यात्मिक स्वरूपावस्थेमध्ये कोणत्याही लौकिक आकर्षणाविनाच ते नाते अविष्कृत होत असते. भगवंताचे चुंबन ते त्यांच्या परमात पत्न्यांनी घेतलेले असो अथवा तो आपलाच प्रियकर असावा असे इच्छिणाऱ्या त्यांच्या तरुण मैत्रिणींनी घेतलेले असो, ते चुंबन म्हणजे कोणतीही लौकिक विकृती नव्हे. या गोष्टी लौकिक असत्या तर शुकदेवासारख्या मुक्ताम्यांनी त्याचा आस्वाद घेण्याचे कष्ट घेतलेच नसते. आणि सर्व सांसारिक गोष्टींचा संन्यास घेतल्यानंतरही श्री चैतन्य महाप्रभूंनी त्या विषयात रस घेण्यात एवढे स्वारस्य दाखवले नसते. जन्मोजन्मीच्या तपश्चर्याचा परिपाक होऊनच ही अवस्था प्राप्त होत असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या वीर्यशुल्केन ऋता स्वयंवरे प्रमथ्य चैद्य प्रमुखान् हि शुष्मिणः प्रद्युम्न साम्बाम्ब सुतादयो परा याश्चारुता भौमवधे सहस्रशः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. या स्त्रियांना प्रद्युम्न, सांब, अंब इत्यादी मुले आहेत. शिशुपाळाच्या नेतृत्वाखालील अनेक सामर्थ्यशाली राजांचा पराजय करून त्यांनी रुक्मिणी, सत्यभामा आणि जांबवंती यांचे बळाने हरण केले. तसेच भौमासूर आणि त्याचे सहस्रावधी सहकारी राजे यांचा वध करून त्यांनी इतरही स्त्रियांचे हरण केले. या सर्व स्त्रिया मोठ्या वैभवशाली आहेत, भाग्यवान आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: पूर्वीच्या काळी सामर्थ्यशाली राजांच्या विशेष गुणवती कन्यांना त्यांच्या प्राप्तीची इच्छा असणाऱ्या विविध प्रतिस्पर्धी राजामधून उघड रीतीने आपला पती निवडण्याचे स्वातंत्र्य मिळे. अशा समारंभांना स्वयंवर म्हटले जाते. असे स्वयंवर म्हणजे पराक्रमी पण एकमेकाशी स्पर्धा करणाऱ्या विविध राजकुमारांमधील उघड स्पर्धा असल्याने अनेक वेळा राजकुमारींचे वडील अशा राजकुमारांना निमंत्रण पाठवित आणि या राजकुमारामध्ये बहुधा खिलाडी वृत्तीने लढाया होत. परंतु काही प्रसंगी असे घडे की या लढायामध्ये योद्धे मारले जात आणि सर्वात शेवटी जो विजयी होई त्याला ती राजकुमारी प्राप्त होत असे. तिच्यासाठी अनेक राजे मात्र मारले जात. श्रीकृष्णांची पट्टराणी रुक्मिणी ही विदर्भ देशाच्या राजाची कन्या होती आणि तिच्या पित्याची अशी इच्छा होती की आपली ही सुंदर आणि गुणवती मुलगी आपण श्रीकृष्णांना द्यावी. शिशुपाळ हा श्रीकृष्णांचा आत्तेभाऊ होता. त्यामुळे तेथे उघड स्पर्धा होती आणि नेहमीप्रमाणे त्यात भगवान श्रीकृष्ण विजयी झाले. त्यांनी आपल्या त्यांनी त्यांनी आपल्या अतुल्य सामर्थ्याने शिशुपाळ आणि इतर राजांचा पराभव केला. रुक्मिणीला प्रद्युम्नासारखी 10 मुले झाली. अशाच प्रकारे जिंकून आणलेल्या श्रीकृष्णांच्या इतरही काही राण्या होत्या. भगवान श्रीकृष्णांच्या सौंदर्यपूर्ण लीलांचे पूर्ण सविस्तर वर्णन पुढे 10व्या स्कंदामध्ये येईल. भौमासुराने वेगवेगळ्या राजांच्या 16,100 राजकन्यांचे अपहरण करून त्यांना आपल्या भोग सुखासाठी बंदित ठेवले होते. त्यांनी आपल्या मुक्ततेसाठी भगवान श्रीकृष्णांची करुणा भाकली आणि त्या कळकळीच्या प्रार्थनेने धावून येऊन
दयाळू भगवंतानी लढाईत भौमासुराचा वध केला आणि या सर्वांची मुक्तता केली. सामान्य समाजाच्या मूल्यमापनाच्या दृष्टीने पाहता या सर्व मुली भ्रष्ट अधपतीत होत्या. तथापि भगवान श्रीकृष्णांनी त्या सर्वांचा आपल्या पत्न्या म्हणून स्वीकार केला. सर्व शक्तिमान प्रभू श्रीकृष्णांनी या मुलींची विनम्र प्रार्थना मान्य केली आणि थाटामाटाने त्यांच्याशी विवाह झाला. त्यामुळे द्वारकेमध्ये त्यांच्या एकूण 16,108 राण्या होत्या आणि त्या प्रत्येकीपासून त्यांना 10 मुले झाली. ही सर्व मुले मोठी झाली. त्यांनाही प्रत्येकी 10 मुले झाली. अशा प्रकारे त्यांच्या कुटुंबियांची संख्या लाखोंच्या प्रमाणात होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 2 श्लोक सुमन माताजी आणि त्यानंतर मग नंदा माताजी. हरे कृष्ण. एतः परं स्त्रीत्वमपास्तपेशलं निरस्त शौचं बत साधु कुर्वते यासां गृहात् पुष्करलोचनः पतिर्न जात्वपैत्यारुतिभिरुति स्पृशन्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या सर्व स्त्रियांना कोणतेही स्वातंत्र्य नव्हते आणि त्यांच्या जीवनात शुद्धता व पावित्र्यही राहिले नव्हते. तरीही त्या स्त्रियांनी आपले जीवन मंगल आणि भाग्यवान बनवले होते. त्यांच्या पतीने भगवान श्रीकृष्णांनी त्यांना कधीही घरी एकटे सोडले नाही. त्यांना विविध प्रकारच्या देणग्या आणि भेटी देऊन त्यांनी त्यांची अंतःकरणे नेहमीच प्रसन्न राखली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवंतांचे भक्त म्हणजे शुद्ध पवित्र आत्मे. ज्या क्षणी भक्त स्वतःला परमेश्वराच्या चरणकमळाशी मनोभावे समर्पित करतो त्याच क्षणी परमेश्वर त्याचा स्वीकार करतात. त्यामुळे भक्त सर्व भौतिक वासनांच्या प्रदूषणापासून तात्काळ मुक्त होतो. असे भक्त प्रकृतीच्या सत्व, रज, समाधी गुणांच्याही अतीत असतात. भक्तांच्या शारीरिक अपात्रतेचा प्रश्न नसतो. गावातून सोडलेले सांडपाणी गंगेत मिळते त्या गंगाजळात आणि मूळच्या गंगाजळात गुणवत्तेचे काही अंतर असते काय? तसेच हे आहे. स्त्रिया, व्यापारी आणि श्रमिक वर्ग हे अधिक बुद्धिमान नसतात. त्यामुळे त्यांना अध्यात्मशास्त्राचे ज्ञान करून घेणे अथवा परमेश्वराची भक्ती सेवा करणे कठीण जाते. ते अधिक ऐहिक आणि अथवा प्रापंचिक असतात. आणि किरात, हून, आंध्र, पुलिंद, पुलकश, आभीर, कंक, यवन, खस इत्यादी लोक तर त्याहूनही न्यून प्रतीचे असतात. तथापि अशा लोकांना जर भगवत भक्ती केली तरीही त्यांचा उद्धार होतो. परमेश्वराच्या श्रद्धामय सेवेने सर्व औपाधिक अपात्रता नाहीशा होतात आणि पवित्र झालेले ते जीव भगवंतांच्या धामात प्रवेश करण्यास पात्र ठरतात. भौमासुराच्या हातात सापडलेल्या त्या पतित मुलींना आपल्या मुक्ततेसाठी भगवान श्रीकृष्णांची कळकळीने प्रार्थना केली. त्यांच्या हाकेपाठीमागची प्रामाणिक तळमळ आणि अंतःकरणातील शुद्ध भक्तिभाव यामुळेच त्या तक्षणी पवित्र झाल्या. भगवंतांनी त्यांचा पत्न्या म्हणून स्वीकार केला आणि त्यांचे जीवन धन्य झाले. भगवान जेव्हा त्यांच्याशी एकनिष्ठ पतीप्रमाणे वागू लागले तेव्हा तर त्या धन्याती धन्य झाल्या. भगवान श्रीकृष्ण आपल्या 16,108 पत्न्यांच्या सहवासात सदैव असत. त्यांनी स्वतःच 16,800 रूपे धारण केली होती. मूळ रूपाशी कोणतेही अंतर न येता ते प्रत्येक रूप स्वयंपूर्ण परमेश्वरच होते. श्रुती मंत्र प्रतिपादन करतात की भगवंत अनेक रूप आणि विस्तार पावतात. या सर्व पत्न्यांचे ते पती होते आणि पतीच्या नात्याने ते त्यांना विविध भेटी देत असत. त्यासाठी ते कधी कधी अधिक धन व्यय करण्यास मागे पुढे पाहत नसत. त्यांनी स्वर्गातून पारिजात वृक्षाचे रोप आणले व आपली एक प्रमुख राणी सत्यभामा तिच्या प्रासादात लावले. म्हणून जर कोणा व्यक्तीला वाटत असेल की भगवंत आपला पती असावा तर भगवान अशा इच्छा समग्रपणे पूर्ण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एवं विधा गदन्तीनां स गिरः पुरयोषितां निरीक्षणेनाभिनन्दन् सस्मितेन ययौ हरिः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हस्तिनापूर राजधानीतील स्त्रिया
या प्रकारे भगवान श्रीकृष्णांना निरोप देत त्यांच्याविषयी बोलत असतानाच भगवान श्रीकृष्णांनी हसत हसत त्यांचा निरोप घेत त्यांच्यावर आपली कृपा पूर्ण दृष्टी टाकली. हरे कृष्ण. अजातशत्रुः पृतनाम गोपीथाय मधुद्विषः परेभ्यः शंकित स्नेहात प्रायुक्त चतुरंगिणीम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. युधिष्ठिरांच्या मनात कोणाविषयीही शत्रुत्वाची भावना नव्हती. तथापि त्यांनी असुर संहारक भगवान श्रीकृष्णांचे असुरांपासून संरक्षण व्हावे म्हणून हत्ती, घोडे, रथ व पायदळ असे 4 विभाग असलेल्या चतुरंगी सेनेची नेमणूक केली. शत्रुभयाच्या आशंकेने आणि त्याचप्रमाणे भगवंतांच्या प्रेमामुळे त्यांनी ही व्यवस्था केली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: संरक्षणाची नैसर्गिक साधने म्हणजे रथ व योद्ध्यासहित हत्ती व घोडे. हत्ती व घोड्यांना असे प्रशिक्षण देण्यात येत असे की ते डोंगर, वने, मोकळे प्रदेश असे कोठेही वावरू शकत. रथी रथावरून आरूढ होऊन आपल्या दुरागतांशौर्य. रथी रथावर आरूढ होऊन आपल्या शक्तिशाली बाणापासून ते ब्रह्मास्त्रापर्यंत अशा आयुधांच्या साह्याने कित्येक हत्तीशी आणि घोड्यांशी एकाच वेळी लढत असत. भगवान श्रीकृष्ण सर्वांचे सुहृद आणि हितचिंतक आहेत याची युधिष्ठिरांना पूर्णपणे जाणीव होती. परंतु स्वभावतःच कृष्णद्वेषी असे जे असुर असतात अशांकडून आक्रमण होण्याची व आक्रमणापासून संरक्षण करण्यास भगवंत पूर्णपणे समर्थ होते. मध्ये राहिलं काय? भगवंतांच्या विषयी स्वाभाविक एक ओळ स्नेह राहिली. परत भगवंताविषयी स्वाभाविक स्नेह यामुळे त्यांनी भगवंतांचे अंगरक्षक म्हणून चतुरंगी सेनेची नियुक्ती केली. कोणत्याही शत्रूच्या आक्रमणापासून स्वसंरक्षण करण्यास भगवंत पूर्ण समर्थ होते. असे असूनही युधिष्ठिराने केलेल्या सर्व व्यवस्थेचा श्रीकृष्णाने स्वीकार केला. ते आपला आत्तेभाऊ असलेल्या राजाची अवज्ञा करू शकले नाहीत. आपल्या दिव्य क्रीडेचा भाग म्हणून भगवान या ठिकाणी दुय्यम भूमिका स्वीकारतात. अशाच रीतीने ते कधी कधी आपल्या तथाकथित असहाय्य बालपणात स्वतःला यशोदा मातेच्या आश्रयाखाली सोपवतात. त्या सर्व त्यांच्या दिव्य लीला किंवा चरित्रे आहेत. भगवंत आणि त्यांचे भक्त यांच्यातील दिव्य संबंधांचे मूळ प्रयोजन ब्रह्मानंदालाही तुच्छ करणाऱ्या अशा अतुलनीय दिव्यानंदाचे आस्वादन करणे हे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 2 श्लोक नंदा माताजी आणि त्यानंतर मग वैष्णवी माताजी. हरे कृष्ण. अथ दुरागतान् शौरिः कौरवान् विरहातुरान् सन्निवर्त्य दृढं स्निग्धान् प्रायात्स्व नगरीं प्रियै. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. कुरु राजवंशातील ते पांडव भगवान श्रीकृष्णांविषयीच्या आत्यंतिक जिव्हाळ्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी सुदूर अंतरापर्यंत त्यांच्या समवेत गेले. आता भविष्यात विरह होणार या कल्पनेने त्यांची अंतःकरणे भरून आली होती. परंतु भगवान श्रीकृष्णांनी त्यांना परत फिरण्यास उद्युक्त केले आणि त्यांनी स्वतः आपल्या प्रियजनांसह द्वारकेकडे प्रयाण केले. हरे कृष्ण. कुरुजांगल पांचालान शूरसेनान् सयानुमान ब्रह्मावर्तं कुरुक्षेत्रं मत्स्यान् सारस्वतानथ मरुधन्वमतिक्रम्य सौवीराभिरयोपरान् आनरतान् भार्गवोपागा श्रांतर्वाहो मनाग्विभूः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे शौनक, त्यानंतर भगवान श्रीकृष्ण कुरुजांगलाकडे निघाले. पुढे पांचाल, शूरसेन, यमुना तीरावरील प्रदेश, ब्रह्मावर्त, कुरुक्षेत्र, मत्स्य, सारस्वत तसेच वाळवंटी प्रदेश आणि पाण्याचा अभाव असलेले प्रदेश ओलांडून ते पुढे सौवीर आणि आभीर प्रदेशातून जात जात अंततः या सर्वांच्या पश्चिमेस असलेल्या द्वारका नगरीस पोहोचले. हरे कृष्ण. नंदा माताजी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद जी द्वारा तात्पर्य. भगवान श्रीकृष्ण त्या काळात ज्या ज्या प्रदेशातून गेले त्या प्रदेशांची नावे त्या काळी भिन्न होती.
परंतु त्या मार्गदर्शनावरून एवढे स्पष्ट आहे की त्यांचा प्रवास दिल्ली, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश, सौराष्ट्र आणि गुजरात यातून झाला आणि सर्वात शेवटी ते आपल्या प्रांतातील द्वारका नगरीस पोहोचले. या प्रांताचा आजपर्यंत अधिक अभ्यास वा संशोधन करून आपला काही लाभ होण्यासारखा नाही. तथापि असे दिसले की राजस्थानचा वालुकामय प्रदेश आणि मध्य प्रदेशातील अवर्षणाचा प्रदेश हे गेली 5 सहस्र वर्षे तसेच आहेत. काही मृदतज्ञ असे सांगतात की हे वाळवंट अलीकडील काळात निर्माण झाले आहे. त्यास भागवतातील विधाने तरी अनुमोदन देत नाहीत. ही बाब आपण भूस्तर शास्त्रज्ञांवर सोपवूया, कारण नित्य परिवर्तनशील विश्वात भूस्तरामधील परिवर्तनेही विविध टप्प्यांनी होत असतात. कुरु प्रदेशातून निघून भगवान आता आपल्या द्वारका नगरीस पोहोचले आहेत. हीच आपल्याला समाधानाची गोष्ट आहे. कुरुक्षेत्र हे अगदी वैदिक काळापासून अस्तित्वात आहे आणि त्याचे अस्तित्व नाकारणे अथवा दुर्लक्षिणे हे टीकाकारांचे वेडेपण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्र तत्र तत्रत्यै हरिः प्रत्युद्यताहरण सायं भेजे दिशं पश्चात गविष्ठो गाम गतस्तदा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. या प्रदेशातून प्रवास करीत असता ठिकठिकाणी स्थानिक लोकांनी भगवान श्रीकृष्णांचे स्वागत करून त्यांची पूजा केली आणि त्यांना विविध भेटी दिल्या. सर्व ठिकाणी संध्याकाळच्या वेळी भगवान आपला प्रवास थांबवून संध्यावंदनादी विधी संपन्न करीत. सूर्यास्तानंतरचा हा त्यांचा नित्यक्रम असे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. येथे असे सांगितले आहे की भगवान श्रीकृष्ण प्रवासात असताना सुद्धा आपली धार्मिक कर्तव्ये नित्य नियमाने आचरित असत. काही जण असा तात्विक दृष्ट्या तर्क करतात की भगवंतांना सुद्धा सकाम कर्म करणे भाग आहे, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. सत्कर्म अथवा दुष्कर्माच्या फळावर भगवान अवलंबून नसतात. ते परिपूर्ण आहेत. ते जे करतील ते प्रत्येकाच्या कल्याणाचेच असते. तथापि ते जेव्हा अवतार घेऊन पृथ्वीवर येतात तेव्हा साधू संतांचे, भक्तांचे रक्षण व अधार्मिकांचे निर्दालन यासाठीच त्यांचे कार्य चालते. त्यांना स्वतःसाठी कर्तव्य म्हणून जरी काही नसले तरी लोकांनी अनुकरण करावे यासाठी ते सर्व काही करतात. शिकविण्याचा वास्तविक हाच खरा मार्ग आहे. स्वतः योग आचरण करावे आणि त्याद्वारे दुसऱ्यास शिकवावे, अन्यथा केवळ अंध उपदेश कोणीच स्वीकारणार नाही. भगवंत स्वतःच सर्व सकाम कर्माचे फलदाते आहेत. ते स्वतः स्वयंपूर्ण आहेत. तरीही आपणा सर्वांना परमार्थाचे शिक्षण देण्यासाठी ते धर्मग्रंथातील नियमांचे काटेकोरपणे पालन करतात. त्यांनी जर तसे केले नाही तर सामान्य माणूस भ्रांत होईल. विकसित अवस्थेमध्ये माणसाला भगवंतांच्या इंद्रियातील दिव्य रूपाचे आकलन होऊ लागते आणि मग तो त्यांचे अनुकरण करण्याच्या भरीस पडत नाही, कारण ते अशक्यच आहे. भगवान मानव समाजात अवतरले की ते सामान्यतः सामान्य मनुष्याप्रमाणेच आचरण करतात, परंतु कधी कधी ते अलौकिक गोष्टी करून जातात. त्यांचे इतरांनीही अनुकरण करावयाचे नसते. संध्या करण्यासाठी त्यांची जी कर्मे तेथे सांगितलेली आहेत ती सर्वांनीच अनुसरावयाची आहेत. परंतु पर्वत उचलणे अथवा गोपींसमवेत नृत्य करणे अशा कर्मांचे अनुकरण करणे कोणालाच शक्य नाही. कोणालाही सूर्याचे अनुकरण करता येणे शक्य नाही. सूर्य एकदा अतिशय अपवित्र स्थानावरील पाणी सुकवू शकतो. समर्थवान पुरुष एखादी सर्व मंगल कृती संपन्न करतो आणि आपण जर त्याच्या कृतीचे अनुकरण सुरू करू लागलो तर आपणास अनंत संकटात सापडावे लागेल. म्हणून सर्वात कर्मात अनुभवी मार्गदर्शन व श्रीकृष्ण कृपेची साक्षात श्रीमूर्ती असलेल्या आध्यात्मिक सद्गुरूचे मार्गदर्शन प्राप्त करणे अत्यावश्यकच आहे. तरच आपल्याला प्रगतीची दिशा सापडेल. अशा रीतीने भागवताच्या पहिल्या स्कंदातील श्रीकृष्णाचे द्वारकागमन नामक 10व्या अध्यायातील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्याय 11. श्रीकृष्णांचे द्वारकेत आगमन. सूत उवाच आनर्तांस उपव्रज्य स्वद्धा जनपदान् स्वकान् दद्मौदरवरं तेषां विषादं शमयन्निव. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, श्रीकृष्णांनी आनर्त द्वारका प्रदेश नावाने ओळखल्या जाणाऱ्या आपल्या सर्वश्रेष्ठ अशा समृद्ध महानगरीच्या सीमेवर आल्यावर
आपल्या आगमनाचा सूचक म्हणून नागरिकांच्या मनातील खिन्नता दूर करीत आपला मंगलमय पांचजन्य शंख वाजवला. वैष्णवी माताजी. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम हरे सगळ्यांना. कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे सर्वांचे प्रिय श्रीकृष्ण कुरुक्षेत्रातील युद्धामुळे आपल्या समृद्ध द्वारका राजधानीपासून प्रदीर्घ कालापर्यंत दूर राहिले होते आणि म्हणून तेथील नागरिकांच्या अंतःकरणात त्यांच्या विरहामुळे तीव्र विषाद दाटून राहिला होता. राजाचे परिकर जसे नेहमी राजासमवेतच राहतात, तसेच भगवान जेव्हा पृथ्वी तलावर अवतार घेतात तेव्हा त्यांचे चिर सहचर सुद्धा त्यांच्या समवेत येतात. भगवंतांचे हे सहचर म्हणजे निरंतरचे मुक्त जीव असतात. धिक्यामुळे त्यांना भगवंतांचा वियोग क्षण मात्रही सहन होत नाही. याचमुळे द्वारकेचे नागरिकही अतिशय विषण्ण अवस्थेत होते आणि आता भगवंतांचे आगमन कोणत्याही क्षणी होईल अशी प्रतीक्षा करीत होते. त्यामुळे भगवंतांचे आगमन सुचविणारा मंगल शंखध्वनी त्यांना उत्साहवर्धक वाटला आणि त्या ध्वनीने त्यांच्या मनातील विषण्णता सकृत दर्शनी दूर केली. भगवत दर्शनाची त्यांची उत्कंठा तीव्र झाली व त्यांच्यात जणू परस्पर स्पर्धा लागली. भगवंतांचे योग्य प्रकारे स्वागत करण्यासाठी ते सिद्ध झाले. भगवंताविषयी उत्स्फूर्त आंतरिक प्रेम दर्शविणारी ही सारी लक्षणे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स उच्चकाशे धवलोदरोदरो प्युरुक्रमस्याधर शोणशोणिमा दाधमायमानः करकञ्जसम्पुटे यथाब्जखण्डे कलहंस उत्स्वनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या करकमळात धरून वाजवलेला तो शुभ्र स्थूलोदर शंख दिव्य ओठांच्या स्पर्शाने लाल वर्णाचा भासू लागला. तेव्हा लाल कमळांच्या कुंजात एखादा कलहंस क्रीडा करीत असावा अशी त्याची शोभा झाली. हरे कृष्ण. हरे वैष्णवी माताजी. हा. श्रील प्रभुपादद्वारे पांढरा शंख भगवंताच्या ओठ स्पर्शाने लाल व्हावा हे एक आध्यात्मिक दृष्ट्या महत्वाचे प्रतीक आहे. भगवान हे पूर्णपणे चैतन्य स्वरूपी आहेत आणि या आध्यात्मिक अस्तित्वाविषयी अज्ञान म्हणजेच माया. वास्तविक पाहता एकदा आध्यात्मिक प्रबोधन झाले की माया अथवा सदृश्य काही उरतच नाही. श्रीकृष्णांच्या संपर्कात येता क्षणी असे ज्ञान होते की अस्तित्वाचा प्रत्येक अणुरेणूत भगवान भरलेले आहेत आणि आपल्या अस्तित्वाचे प्रदर्शन ते कोठेही करू शकत नाही. कळकळीने हार्दिक प्रेम आणि समर्पण भावनेने परमेश्वराची सेवा केल्याने किंवा दुसऱ्या शब्दात भगवंताच्या दिव्य संपर्कात आल्याने त्वरित भगवंतांच्या हातातील शंखाप्रमाणे प्रत्येक वस्तू दिव्यत्वाने रंगून जाईल. परम बुद्धिमान जे परमहंस आहेत ते शाश्वतरित्या भगवंतांच्या चरणकमली अलंकृत असलेल्या दिव्यानंद रूपी सरोवरात जलविहार करणारे कलहंसच आहेत. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आता पुढचे दोन कोण वाचणार आहे? त्यांनी हँड रेस करून मी ठेवा. वाचते. हा, वाचा. हरे कृष्ण. तमुपश्रुत्यं निनदं जगद्भय भयावहं प्रत्युदयु प्रजाः सर्वा भर्तु दर्शन लालसाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. या भौतिक जगातील मूर्तिमंत भीतीलाही भिववणारा तो निनाद ऐकताच क्षणीच द्वारकेतील नागरिकांनी भगवंतांच्या दिशेने धाव घेतली. सर्व भक्तांचे रक्षण करते असलेल्या भगवंतांचे दर्शन घेण्याची तीव्र लालसा त्यांच्या मनात होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्वीच सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांसमवेत द्वारकेत राहणारे नागरिक हे सर्व मुक्त आत्मे होते. ते भगवंतांच्या समवेत त्यांचे परिजन म्हणून अवतरले होते. दिव्य संबंधामुळे ते कधीही भगवंतांच्या पासून दूर नव्हते. तरीही त्यांना भगवंतांच्या दर्शनाची तीव्र आतुरता होती. आपल्या गोपालनाच्या उद्योगासाठी श्रीकृष्ण जेव्हा ग्रामाबाहेर असत तेव्हा वृंदावनातील गोपी केवळ श्रीकृष्णांच्या चिंतनातच मग्न असत.
अगदी त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण जेव्हा कुरुक्षेत्रातील लढाईच्या निमित्ताने दीर्घ काळ द्वारकेबाहेर राहिले होते, तेव्हा द्वारकेतील नागरिक ही भगवान श्रीकृष्णांच्या चिंतनात बुडून गेले होते. बंगालमधील कोण्या एका कादंबरीकाराने असे म्हटले आहे की वृंदावनातील कृष्ण, मथुरेतील कृष्ण आणि द्वारकेतील कृष्ण या 3 वेगवेगळ्या व्यक्ती होत्या. ऐतिहासिक दृष्ट्या या म्हणण्यात काही तथ्य नाही. कुरुक्षेत्रातील कृष्ण आणि द्वारकेतील कृष्ण ही दोन्ही एकच व्यक्ती आहेत. सूर्यप्रकाश नसल्याने रात्री ज्याप्रमाणे आपली मनस्थिती थोडीशी विषण्ण होते, त्याचप्रमाणे द्वारकेत भगवान श्रीकृष्ण उपस्थित नसल्याने तेथील स्क्रोल करा माताजी, स्क्रोल करा. मनस्थिती थोडीशी विषण्ण होते. त्याचप्रमाणे द्वारकेत भगवान श्रीकृष्ण उपस्थित नसल्याने तेथील नागरिकांची स्थिती ही विषण्णच होती. आपले आगमन सुचविणारा हा भगवान श्रीकृष्णाने केलेला शंखनाद हा प्रातःकालीन सूर्याचे आगमन सुचविणाऱ्या निनादासारखाच होता. त्यामुळे कृष्ण सूर्याचा उदय होता क्षणीच द्वारकेतील सर्व नागरिक झोपेतून जागे झाले. त्यांच्या दर्शनासाठी त्यांच्याकडे धाव घेतली. भक्तांना भगवंताविना दुसरा कोणीही रक्षण करता माहीत नसतो. भगवंताने केलेला हा नाद देखील भगवत स्वरूपच आहे, कारण भगवंत अद्वय आहेत. आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाच आहे. आपले वर्तमान भौतिक जीवन हे पूर्ण रीतीने भयव्याप्त आहे. आपल्या जीवनात 4 मुख्य समस्या आहेत. पहिली अन्नाची समस्या, दुसरी निवाऱ्याची समस्या, तिसरी भय समस्या आणि चौथी स्त्री पुरुष संबंधाची समस्या. या भय समस्या इतर सर्वापेक्षा अधिक त्रास देणारी आहे. यापैकी भय समस्या ही इतर सर्वापेक्षा अधिक त्रास देणारी आहे. पुढे काय वाढून ठेवले आहे हे कळत नसल्याने आपण सारखे भयग्रस्त असतो. एकूण आपले भौतिक जीवनच समस्याग्रस्त आहे. त्यात भयाची समस्या सर्वात प्रमुख आहे. याचे कारण हे की भगवंतांची भ्रामक शक्ती, जिला मायाशक्ती म्हणतात, तिच्याच प्रभावात आपण नित्य असतो. परंतु भगवंतांच्या नामोच्चारणाचा पवित्र ध्वनी झाला की ही सर्व भीती समूळ नाहीशी होते. कारण भगवंतांचे नाम हे त्याचे प्रतिनिधीच आहे. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी भगवंतांचे प्रतिनिधी असलेल्या पुढील 16 शब्दांचे उच्चारण करण्याची प्रक्रिया घालून दिली आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आपल्या नामाच्या संकीर्तनाचा लाभ घेऊन भौतिक अस्तित्वाच्या भयावह समस्यापासून मुक्त होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्रोपनीतबलयो रवेर्दीपमिवामृताः आत्मा रामं पूर्णकामं निजलाभेन नित्यदा प्रीत्युत्फुल्लमुखाः प्रोचुर्हर्षदगद्गद्या गिराः पितरं सर्वसुहृदं वितरामि वार्भकाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांसमोर नागरिक आले आणि स्वतःसोबत आणलेल्या भेटवस्तू त्यांनी भगवान श्रीकृष्णांना अर्पण केल्या. भगवान स्वतः आत्मतृप्त आणि स्वयंपूर्ण आहेत. तेच आपल्या अंगभूत सामर्थ्याने सर्वांना सतत सर्व वस्तू पुरवित असतात. त्यांना देणग्या देणे म्हणजे सूर्यास दिवा अर्पण करण्यासारखे होय. प्रजाजनांनी आनंदभरीत गदगद वाणीने भगवंतांचे स्वागत केले, जणू काही लहान बालकांनी आपल्या वडिलांचे व पालकांचे स्वागत करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांचे वर्णन येथे आत्मारामाचे केले आहे. ते स्वयंपूर्ण आहेत. त्यांना स्वतःविना बाहेरून कोठून व कोणत्या तरी वस्तूने सुख समाधान प्राप्त करून घेण्याची काही आवश्यकता नाही. ते स्वयंपूर्ण आहेत, कारण त्यांचे दिव्य अस्तित्व हाच मुळी अत्यानंदाचा ठेवा आहे. ते एक शाश्वत अस्तित्व आहे. ते सर्वत्र आहेत आणि केवळ आनंदरूप आहेत. त्यामुळे एखादी वस्तू कितीही मौल्यवान असली तरी त्यांना तिची आवश्यकता नाही. परंतु तरीही ते सर्वांचे हितचिंतक असल्याने शुद्ध भक्तिभावनेने कोणीही काहीही दिले
तरी ते त्या वस्तूचा स्वीकार करतात. त्या वस्तूची त्यांना आवश्यकता असते असे नव्हे, कारण कारण त्या वस्तू त्यांच्याच शक्तीने निर्माण झालेल्या असतात. येथे एक साम्य दाखवले आहे की भगवंतांना एखादी वस्तू अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला पूजा करताना एखादा दिवा अर्पण करण्यासारखे आहे. कोणतीही तेजस्वी आणि प्रकाशमान वस्तू म्हणजे सूर्याच्याच तेजाचा आविर्भाव आहे. तरी सूर्याची पूजा करताना त्याला निरांजन ओवाळणे आवश्यक आहे. सूर्याची पूजा करतेवेळी पूजकाची काहीतरी मागणी असते, पण भक्त जेव्हा भक्तिभावाने भगवंतांची सेवा करतो तेव्हा त्याची कोणतीही मागणी नसते. अशी सेवा म्हणजे भक्त आणि भगवंत यांच्यातील शुद्ध प्रेम आणि जिव्हाळा याचीच लक्षण आहे. भगवान हे सर्व जीव मात्राचे परमपिता आहेत. ज्यांना भगवंतांच्याशी असलेल्या या खऱ्या आंतरिक नात्याची जाणीव आहे ते संतानाच्या अधिकाराने कोणतीही मागणी भगवंतांच्या जवळ करू शकतात. भगवंत ही कोणतीही अट न घालता अशा आज्ञाधारक पुत्रांच्या मागण्या पूर्ण करण्यात संतुष्ट होतात. भगवंत एखाद्या कल्पवृक्षाप्रमाणे आहेत आणि परमपिता या नात्याने त्यांच्या प्रेममय सेवेत अडथळा आणणारी कोणतीही गोष्ट ते भक्ताला देत नाहीत. जे भगवंतांच्या प्रेममय सेवेत संलग्न आहेत ते त्यांच्या दिव्य आकर्षणाद्वारे विशुद्ध भक्तीच्या स्तरावर उन्नत होऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 3 श्लोक अलका माताजी आणि त्याच्यानंतर योजना माताजी आणि त्यानंतर मग वर्षा माताजी. हरे कृष्ण. नतः स्मते नाथ संदाग्री पंकजम विरिंच वैरिंच सुरेंद्र वंदितम परायणं क्षेममिहेच्छतां परं न यत्र कालः प्रभवेत परः प्रभुः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. नागरिक म्हणाले, हे प्रभो, ब्रह्मदेव, सनत कुमार आदी त्यांचे पुत्र, स्वर्गराज इंद्र यासारख्या सर्व देवी देवतांनी सुद्धा तुमचे पूजन केले आहे. जीवनातील अंतिम हित इच्छिणाऱ्या सर्वांची अंतिम गती तुम्हीच आहात. तुम्हीच परम दिव्य प्रभू आहात आणि अपरिहार्य असे कालतत्व तुम्हावर मात्र प्रभाव पाडू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. तात्पर्य. श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. भगवान श्रीकृष्ण हेच सर्वश्रेष्ठ स्वामी आहेत. ही गोष्ट भगवद्गीता, ब्रह्मसंहिता आणि इतर अधिकृत वैदिक ग्रंथातून मान्य केलीच आहे. कोणीही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ अथवा त्यांच्याशी समान नाही. हा सर्व धर्मग्रंथांचा निर्णय आहे. सर्व जीवमात्रे पराधीन आहेत आणि जरी ती भगवंतांचेच अंशरूपे असले तरी त्यांच्यावर काळ आणि अवकाश यांचा प्रभाव पडतो. जीव अधीन ब्रह्म आहेत तर परम भगवान परम अधिपती आहेत. या स्पष्ट वस्तुस्थितीचा विसर पडला की आपण तत्क्षणी मायाजाळात पडतो आणि निबिड अंधारात ढकलून दिल्याप्रमाणे आपणास त्रिविध ताप सोसावे लागतात. अभिज्ञ जीवाची शुद्ध चेतना म्हणजेच भगवत भावना. या भावनेत कोणत्याही स्थितीत तो प्रभूचा शरणागत दास असतो. हरे कृष्ण. आता हरे कृष्ण. भवाय नत्स्वं भव विश्वभावन त्वमेव माताथ सरुत्पत्ति पिता त्वं सद्गुरुर्न परमं च दैवतं यस्यानुवृत्त्या कृतिनो बभूविम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे विश्वनिर्मात्या परमेश्वरा, तुम्हीच आमचे माता पिता, हितचिंतक, स्वामी, सद्गुरू आणि आराध्य विग्रह आहात. तुमच्या अनुसरणानेच आम्ही सर्व क्षेत्रात कृतकृत्य झालो आहोत. आमचे कल्याण करा. तुमचा कृपा प्रसाद आम्हाला सदैव द्या. हरे कृष्ण. तात्पर्य. श्रील प्रभुपादजी की जय. सर्व मंगलकारक भगवंत ब्रह्मांडाची निर्मिती करतात आणि सर्व सन्मार्गी जीवांच्या हितासाठी योजना आखतात. जीवांनी आपल्या सदुपदेशास अनुसरून चालावे असा भगवंतांचा आदेश आहे. त्यामुळे जीव जीवनाच्या सर्व क्षेत्रात यशस्वी होतात. भगवंतांव्यतिरिक्त अन्य कोणत्याही देवतेची उपासना करण्याची आवश्यकता नाही. भगवान सर्व शक्तिमान प्रभू आहेत. त्यांच्या चरणकमळांच्या आज्ञेप्रमाणे वागून त्यांना संतुष्ट केले तर आपल्या भौतिक आणि आध्यात्मिक जीवनातील सर्व प्रकारच्या यशासाठी
आपणास सर्व प्रकारे आशीर्वाद देण्यास व कृपा करण्यास ते समर्थ आहेत. भौतिक व आध्यात्मिक जीवनात यश प्राप्त करून घेण्यासाठी आपले परमेश्वराशी असलेले नाते समजून आले पाहिजे. त्यासाठी मनुष्य जन्म ही एक उत्तम संधी आहे. आपले आणि भगवंतांचे नाते शाश्वत आहे. ते कधी तुटू शकत नाही अथवा नष्टही होऊ शकत नाही. काही वेळा त्याचे विस्मरण होण्याचा मात्र संभव असतो, परंतु तेही त्यांच्या कृपा प्रसादानेच पुनरुज्जीवित होऊ शकते. मात्र त्यासाठी सर्व काळी आणि सर्व स्थळी शास्त्रातील त्यांच्या आज्ञांचे परिपालन करण्याची आवश्यकता आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अहो सनाथा भवता स्म यद्वयम् त्रैविष्टपानामपि दूरदर्शनम् प्रेमस्मितस्निग्धनिरीक्षणाननम् पश्येम रूपं तव सर्वसौभगम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे प्रभो, तुमच्या उपस्थितीने आज आम्ही पुन्हा तुमच्या संरक्षणाखाली सनाथ झालो. तुमची भेट स्वर्गात राहणाऱ्या देवतांना देखील अतिशय दुर्लभ असते. आता आम्हाला तुमच्या प्रेमळ कटाक्षपूर्ण सुहास्य वदनाचे आणि आपल्या सर्व मंगलमय दिव्य रूपाचे दर्शन शक्य आहे. हरे कृष्ण. अलका तात्पर्य माताजी. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य श्रील प्रभुपादजी की जय. भगवंतांचे शाश्वत स्वयंरूप पाहणे केवळ शुद्ध भक्तांनाच शक्य होते. भगवंत निराकार नाहीत, ते परम निरपेक्ष शाश्वत व्यक्ती आहेत. प्रेममय भक्तीने त्यांचे प्रत्यक्ष समोरासमोर दर्शन घेता येते. ही संधी स्वर्गातील देवी देवतांना सुद्धा अशक्यच असते. जेव्हा ब्रह्मदेव आणि इतर देवी देवतांना भगवान श्रीकृष्णाचेच एक स्वांश रूप काही विचार विनिमय करायचा असतो, तेव्हा श्वेतद्वीपातील ज्या क्षीरसागरात भगवान विष्णू निद्रिस्त असतात, त्या सागराच्या एका तटावर प्रतीक्षा करीत त्यांना थांबावे लागते. हा क्षीरसागर आणि हे श्वेतद्वीप म्हणजे वैकुंठ लोकाचीच ब्रह्मांडातील प्रतिकृती आहे. ब्रह्मदेव किंवा इंद्रादी अन्य देवता यांना या श्वेतद्वीपात प्रवेश नाही, परंतु क्षीरसागराच्या तटावर उभे राहून ते आपला आश्रय असणाऱ्या क्षीरोदकशाही विष्णू यांना ते आपले निवेदन, त्यामुळे त्यांना भगवंतांचे दर्शन क्वचितच घडते. तथापि द्वारकेचे नागरिक मात्र भगवत कृपेने दृष्टी भिडवून त्यांचे दर्शन घेऊ शकत होते. त्यांच्या शुद्ध भक्तिभावामध्ये सकाम कर्म आणि मानसिक तर्कांना मुळीच स्थान नव्हते. हीच जीवमात्राची स्वाभाविक स्थिती होय आणि आपल्या एकनिष्ठ सेवेने ती आपली अधिकाराची नैसर्गिक अवस्था पुन्हा प्राप्त करून घेता येते. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. यर्यम्बुजाक्षापससार भो भवान् कुरुन्मधुन् वात सुहृदिदृक्षया तत्राब्धकोटिप्रतिमक्षणो भवेत् रविं विना श्रोणीवनस्तवाच्युत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कमळनयन, जेव्हा जेव्हा तुम्ही मथुरा, वृंदावन किंवा हस्तिनापूर येथे आपल्या सुहृदांना अथवा आप्तेष्टांना भेटावयास जाता, तेव्हा तेव्हा तुमच्या विरहाने एक एक क्षण सुद्धा कोटी कोटी वर्षांएवढा भासतो. हे अच्युता, त्यावेळी जणू काही सूर्यप्रकाशा अभावी अंधारल्यासारखे होऊन आमची दृष्टी निरुपयोगी होते. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. परमेश्वराचे अस्तित्व प्रात्यक्षिकाने ठरवण्यामध्ये आपल्याला आपल्या भौतिक इंद्रियांचा मोठा गर्व वाटतो, परंतु त्यावेळी आपली इंद्रिये अपूर्ण आहेत याचा मात्र आपल्याला विसर पडतो. ती काही विशिष्ट परिस्थितीतच कार्य करू शकतात. उदाहरणार्थ, आपले डोळे जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंतच ते काही प्रमाणात उपयोगी पडतात. प्रकाशाअभावी ते निरुपयोगी होतात. येथे परमसत्य जगाचे मूळ कारण अशा भगवान श्रीकृष्णांना सूर्याची उपमा दिली आहे. भगवंतांविना आपले सर्व ज्ञान मिथ्या अथवा आंशिक स्वरूपाचे आहे. सूर्याच्या उलट अंधार आहे, त्याप्रमाणेच श्रीकृष्णांच्या उलट माया आहे. श्रीकृष्णांनी वितरित केलेल्या प्रकाशात भक्ताला प्रत्येक गोष्ट सत्य स्वरूपात दिसू शकते. परमेश्वराच्या कृपाप्रसादाने शुद्ध भक्त कधीही अज्ञानाच्या अंधकारात असत नाही.
यासाठी आपण नेहमी भगवान श्रीकृष्णांच्या दृष्टीसमोर राहण्याची आवश्यकता आहे. याच वेळी आपण स्वतःलाही पाहू शकू आणि भगवंतांनाही त्यांच्या विविध शक्तींनिशी पाहू शकू. सूर्यप्रकाशाच्या अभावी जसे आपण काही पाहू शकत नाही, तसेच आपण भगवंतांच्या वास्तविक उपस्थितीविना काहीही पाहू शकत नाही, अगदी स्वतःलाही पाहू शकत नाही. त्यांच्या अभावी आपले ज्ञान मायेने आवृत्त झालेले असते. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. कथं वयं नाथ चिरोषिते त्वयि प्रसन्नदृष्ट्याखिलतापशोषणम् जीवेम ते सुन्दरहासशोभितं पश्यमानावदनं मनोहरम् इति चोदीरिता वाचः प्रजानां भक्तवत्सलः शृण्वन्नुग्रहा दृष्ट्या वितन्वन् प्राविशितं पुरम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे नाथ, तुम्ही जर नेहमी दूरदेशीच राहाल तर आम्हाला तुमचे मनोहर मुख पाहता येणार नाही. त्या मुखावरील स्मितहास्य आमच्या सर्व वेदना नाहीशा करते. तुमच्या विना आम्ही कसे जिवंत राहू शकणार? त्यांची ही भाषणे ऐकून सर्व नागरिक व भक्त यांकडे वात्सल्याने पाहणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी त्या सर्वांवर आपल्या दिव्य कृपा कटाक्षांचा अनुग्रह करून त्यांच्या स्वागताचा स्वीकार करीत द्वारका नगरीत प्रवेश केला. योजना माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. भगवंतांच्या आकर्षणात अद्भुत सामर्थ्य आहे. कोणीही एकदा त्यांच्याकडे आकर्षित झाला की तो त्यांचा विरह सहन करू शकत नाही. असे का असावे? याचे कारण हेच की सूर्यकिरण जसे सूर्यबिंबाशी निगडीत आहे, तसेच आपण सर्वजण भगवंतांशी निरंतरचे संबंधित आहोत. सूर्याचे किरण हे सौरशक्तीचे कण असतात, त्यामुळे ते कधी सूर्यापासून विभक्त होऊ शकत नाहीत. मेघामुळे ते विभक्त झाल्यासारखे भासले तरी ते दृश्य क्षणिक आणि कृत्रिम असते. मेघ गेले की सूर्यकिरण सूर्याच्या उपस्थितीमुळे आपले नैसर्गिक तेज दाखवणे प्रारंभ करतात. त्याचप्रमाणे सर्व जीवमात्रे विभू आत्म्याचे अंश आहेत आणि भ्रमकारी मायाशक्तीच्या कृत्रिम आवरणामुळे भगवंतांपासून विभक्त झालेले आहेत. या मायेचे आवरण दूर करावे लागते आणि तसे घडते तेव्हा जीव परमेश्वराला समोरासमोर पाहू शकतो आणि तेव्हा त्याची सर्व दुःखे क्षय पावतात. आपल्यापैकी प्रत्येकाला हे जीवनातले पाप ही दुःखे यांचा नाश करण्याची इच्छा असते, परंतु दुःख नाशाच्या प्रक्रियेचे ज्ञान नसते. त्याचे मार्गदर्शन येथे दिलेले आहे. ते मार्गदर्शन स्वीकारावे किंवा नाही याचा निर्णय भगवंतांनी आपणावर सोपवलेला आहे. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. मधुभोज दशार्ह अर्ह कुकुरः अंधकवृष्णिभिः आत्मतुल्य बैलगुप्तां नागैर्भोगवतीमिव. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ज्याप्रमाणे नागलोकाची राजधानी भोगवती हिचे संरक्षण नागांकडून केले जात असते, त्याप्रमाणे द्वारकेचे संरक्षण भोज, वृष्णी, मधु, दशार्ह, अर्ह, कुकर, अंधक इत्यादी कुळातील लोकांकडून केले जात होते. हे लोक भगवान श्रीकृष्णा इतकेच बलशाली होते. हरे कृष्ण. आता वर्षा माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. स्क्रोल करा. तात्पर्य नागलोक पृथ्वी लोकाच्या खाली आहे आणि त्यामुळे सूर्याचे किरण तेथे पोहोचण्यास अडथळा येतो. परंतु नागांच्या स्वर्गीय सर्प मस्तकावर असलेल्या रत्नांच्या प्रकाशामुळे तेथील अंधार नाहीसा होतो. तसेच त्या नागलोकात नागजनांच्या सुखभोगासाठी विविध उद्याने, नद्या इत्यादी असल्याचेही वर्णन आहे. येथे आपणास हेही कळते की तेथील नागरिकांकडून त्या भूमीचे उत्तम संरक्षण केले जाते. त्याचप्रमाणे द्वारकाही वृष्णी इत्यादी कुळातील लोकांकडून उत्तम रीतीने संरक्षिली जात होती. ते लोकही भगवान श्रीकृष्णा इतकेच बलवान होते. त्या रूपाने भगवंतांनी आपलीच शक्ती भूतलावर प्रकट केली होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व तू सर्व विभव पुण्यवृक्ष लताश्रमैः उद्यानोपवनारामै वृत पद्माकर श्रियम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. द्वारकेमध्ये सर्व ऋतूंचे सौंदर्य आणि वैभव पुरेपूर भरलेले होते. तेथे आश्रम, उद्याने, उपवने, क्रीडास्थळे आणि उमललेल्या कमळ पुष्पांनी भरलेले जलाशय सर्वत्र होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य
निसर्गदत्त देणगीचा नैसर्गिकरित्या उपभोग घेतला तर मानव संस्कृती पूर्णत्वाकडे जाऊ शकते. येथे केलेल्या द्वारकेच्या वैभवाच्या वर्णनावरून आपणास दिसून येते की द्वारका नगरी उद्यानांनी, उपवनांनी तसेच विपुल कमळांनी शोभायमान असलेल्या जलाशयांनी वेढलेली होती. विशेष म्हणजे या ठिकाणी गिरण्या, कारखाने आणि जोडीला कत्तलखाने यांचा कोठेच उल्लेख नाही. तो आधुनिक महानगरांचा आवश्यक भाग आहे. अर्थात निसर्गाच्या देणग्यांचा उपयोग करण्याची प्रवृत्ती सुधारलेल्या आधुनिक माणसाच्या हृदयात सुद्धा आहे. या आधुनिक सुधारणांचे अग्रणी आपल्या निवासासाठी जे जेथे सृष्टी सौंदर्य आहे, जलाशय आहेत, अशीच ठिकाणी निवडतात. परंतु सामान्य स्क्रोल करा. परंतु सामान्य माणसाला मात्र लोकवस्तीच्या दाट चाळीत राहण्यासाठी त्यांनी सोडून दिलेले असते. तेथे उद्याने आणि उपवने नसतात. या ठिकाणी आपल्याला द्वारकेचे निराळे चित्र दिसते. येथे असे कळते की संपूर्ण नगरीच अशा उद्यानांनी आणि क्रीडांगणांनी भरलेली होती. तसेच तेथे कमळ पुष्पांनी भरलेले जलाशय होते. असे कळते की सर्व मंडळी उपजीविकेसाठी निसर्गाने दिलेल्या फुलाफळावर अवलंबून राहत होती. गृहीत झोपड्या आणि गालिच्छ वस्त्या निर्माण करणाऱ्या औद्योगिक उपक्रमावर ते अवलंबून नव्हते. मानवी अंतःकरणातील तरल सहृदय भावनांचा विनाश करणाऱ्या गिरण्या आणि कारखाने यांची संख्या किती वाढली हे काही संस्कृतीच्या विकासाचे मोजमाप नव्हे, तर मानवी अंतःकरणातील सुप्त आध्यात्मिक चेतना जागृत करून मनुष्याला परमेश्वराजवळ जाण्याची संधी देणे हे खरे संस्कृतीचे लक्षण आहे. गिरण्या, कारखान्यांची वाढ याला उग्र कर्म असे म्हणतात आणि असल्या कर्मांनी मानवी अंतःकरणातील तरल भावना दुर्बल होतात आणि समाजाला राक्षसी अंधार कोठडीचे रूप येते. या श्लोकात आपल्याला पवित्र अशा वृक्ष वनसंपत्तीचा निर्देश आढळतो. त्या आपापल्या ऋतूत फळे व फुले देतात. अपवित्र वृक्ष म्हणजे निरुपयोगी वन्य काटेरी झाडे. ती केवळ इंधनासाठी उपयोगी आहेत. आजच्या सुधारलेल्या जगात अपवित्र वृक्ष रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना लावलेले दिसून येतात. वास्तविक पाहता आध्यात्मिक जाणीवेकरिता आणि आंतरिक सूक्ष्म इंद्रियांच्या विकासासाठीच मानवी शक्तीचा उपयोग व्हायला हवा. जीवनाच्या समस्येचे अंत्यातिक तसेच हंस, बदकासारख्या कमळामधून क्रीडा करणाऱ्या पक्ष्यांनी, पूर्ण जलाशय, भरपूर दूध देणाऱ्या गायी या गोष्टींची मानवी शरीरातील सूक्ष्म संवेदना उत्पादक पेशींची वाढ होण्यासाठी आवश्यकता असते. त्याऐवजी विशाल अंधाऱ्या खनी, गिरण्या, कारखाने हे कर्मचारी वर्गात राक्षसी प्रवृत्ती वाढीस लावतात. हितसंबंधी लोक या कामगारांच्या जीवावर आपले वैभव वाढवितात. परिणामी या दोन वर्गात कितीतरी तीव्र संघर्ष होत आलेले आहेत. द्वारका नगरीचे हे वर्णन मानवी संस्कृतीचा आदर्श आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 3 कोणाला वाचायचे आहेत त्यांनी हँड रेस करून ठेवा. मी वाचते. गोपुर हा गोपुरद्वार मार्गेषु कृत कौतुक तोरणाम चित्रध्वज पताकाग्रैरन्तः प्रतिहता तपाम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांच्या स्वागतासाठी नगराची प्रवेशद्वारे, गृहस्थांच्या घरांची द्वारे केळीच्या खुंटांनी तसेच आंब्याच्या डहाळांनी सुशोभित करण्यात आली होती. पथांच्या दोन्ही कडांनी पानाफुलांची तोरणे बांधलेली होती. रंगवलेल्या चित्रांचे आणि घोषणांचे फलक सर्वत्र लावण्यात आले होते. त्यामुळे उन्हाला दूर करणारी शीतल छाया सर्वत्र पसरली होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विशेष उत्सवासाठी सजावटी करता लागणारे साहित्य देखील निसर्गदत्त वस्तूमधूनच निवडलेले होते. केळीचे खांब काय, आंब्याचे डहाळे काय किंवा फुले फळे काय. आंब्याचे डहाळे, नारळाची पाने आणि केळीची खुंट आज हे मंगलकारक साहित्य म्हणून उपयोगात आणले जाते. येथे ज्या फलकाचा उल्लेख केलेला आहे त्यावर गरुड किंवा हनुमान यांची चित्रे रंगवलेली असत. ते भगवंतांचे 2 थोर सेवक आहेत. अशा प्रकारची सजावट भक्त मंडळी आजही आदराने करतात. कारण या सेवकांच्या विषयी आदर बाळगल्याने भगवान अधिकच प्रसन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सम्मार्जित महामार्ग रथ्यापण कचत्वराम सीक्ताम गंधजलैरुक्ताम फलपुष्पाक्षतांकुरैः
हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. द्वारकेतील महामार्ग, उपमार्ग तसेच लहान मोठ्या आळ्या, पेठा आणि मोठे चौक हे सर्व स्वच्छ धुवून काढून तेथे सुगंधी पाण्याचे सडे शिंपलेले होते. तसेच त्यावर फुले, फळे आणि अक्षदांकुर विखरून टाकण्यात आले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्वारकेतील राजमार्गावर, उपमार्गावर, घरासमोरील पथावर गुलाब, केवडा यासारख्या फुलांच्या अर्काने सुगंधित केलेल्या जळाचा सडा शिंपण्यात आला होता. मार्गाच्या समवेतच पेठा, सार्वजनिक सभांची स्थाने, चौक इत्यादी स्वच्छ धुतले गेलेले होते. या वर्णनावरून असे दिसते की द्वारकाधाम ही अतिशय विशाल नगरी होती. तेथे पुष्कळ राजमार्ग आणि मोठे मोठे मार्ग होते. तसेच सार्वजनिक समारंभासाठी स्थाने, क्रीडांगणे, उद्याने, उपवने आणि जलाशय, तलाव यास वगैरेही मोठ्या संख्येने होते. हे सर्व फळा फुलांनी सुंदर रीतीने शृंगारलेले होते. भगवंतांच्या स्वागतासाठी सार्वजनिक ठिकाणावरून फळे, फुले ठेवण्यात आली होती. अक्षता टाकलेल्या होत्या. गहू, तांदूळ, फळे यांची लहान रोपे मंगलचिन्हे म्हणून समजली जातात. आजही हिंदू समाजातील लोक उत्सवात त्यांचा मंगलसूचक चिन्हे म्हणून उपयोग करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्वारी द्वारी गृहाणां च दध्यक्षतफलेक्षुभिः अलङ्कृतां पूर्णकुंभैः बलिभिः धूपदीपकैः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. प्रत्येक घराच्या द्वाराशी दही, अखंड फळे, ऊस, पूर्ण भरलेले जलकुंभ, पूजेसाठी उपायन म्हणून आणलेल्या वस्तू, धूप आणि दीप यासारख्या मंगल वस्तू सुंदर रीतीने मांडलेल्या होत्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: वैदिक विधीनुसार स्वागताची पद्धत शुष्क अशी नाही. भगवंतांच्या स्वागतासाठी द्वारकेतील प्रवेशद्वारे, राजमार्ग, चौक, पेठा, सभास्थाने अशी सर्व ठिकाणे शृंगारण्यात आली होती. त्याचप्रमाणे धूप, दीप, फुले, मेवा, मिष्टान्नाद्वारे त्यांची यथाशक्ती पूजा करण्यात आली. सर्व काही भगवंतांना अर्पण करण्यात आले आणि त्यांचा शेष भाग इतरांना वितरित करण्यात आला. ते स्वागत आधुनिक काळातील शुष्क स्वागतासारखे नव्हते. प्रत्येक घर भगवंतांच्या स्वागताला सुसज्ज होते. मार्गावरील आणि उपमार्गावरील प्रत्येक घरातून असा प्रसाद नागरिकात वितरित करण्यात आला. अशा प्रकारे उत्सव यशस्वी झाला. प्रसादाच्या वितरणाविना समारंभाची संपन्नता होत नाही. हा वैदिक संस्कृतीचा मार्ग आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचा श्लोक जरा मोठा आहे. आज वाचायचा आहे का उद्यापासून सुरू करूया? तुम्ही वाचा की, मी वाचणार आहात वाचते की. सुमन माताजी? बरं, चालेल. वाचते. हा, बर. हरे कृष्ण. निशम्य प्रेष्ठ मायांतम वसुदेवो महामनाः अक्रूरश्चोग्रसेनश्च सेनश्च रामाश्च अद्भुत विक्रमः प्रद्युम्नश्च रुदेणेश्च साम्बोजाम्बवती सुतः प्रहर्ष शितशय नासन भोजनाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आपले सर्वात प्रिय श्रीकृष्ण द्वारका नगरीच्या अगदी समीप येत आहेत असे ऐकून थोर अंतःकरणाचे वसुदेव, अक्रूर, उग्रसेन, अद्भुत बल संपन्न बलराम, प्रद्युम्न, चारुदेष्ण आणि जांबवतीचा पुत्र सांब हे सगळे अत्यानंदित झाले आणि आपले शयन, आसन, भोजन सोडून निघाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वसुदेव शूरसेन राजाचे पुत्र, देवकीचे पती, भगवान श्रीकृष्णांचे पिता, कुंती देवीचे बंधू आणि सुभद्रेचेही पिता. सुभद्रेचा विवाह आतेभाऊ अर्जुन याच्याशी झाला. ही प्रथा भारतात काही प्रांतात अद्यापही रूढ आहे. उग्रसेन राजाचा एक मार्गदर्शक मंत्री म्हणून वसुदेवांची नियुक्ती झाली होती. पुढे उग्रसेनाचा बंधू देवक याच्या 8 कन्यांशी त्यांनी विवाह केला. देवकी त्यातील एक. कंस त्यांचा मेहुणा. देवकीचा 8वा पुत्र कंसाला अर्पण करण्याच्या अटीवर त्यांनी स्वतःहून कंसाच्या कारागृहात राहण्याचे मान्य केले. परंतु भगवान श्रीकृष्णांच्या इच्छेने कंसाचा हा प्रयत्न व्यर्थ झाला. पांडवांचे मामा या नात्याने त्यांनी पांडवांच्या अनेक
संस्कारात भाग घेतला होता. सप्तशृंग पर्वतावरून कश्यपांना पुरोहित म्हणून त्यांनीच बोलावून घेतले होते. कंसाच्या कारागृहात असताना भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले. तेव्हा यांनीच त्यांना नंद महाराजांच्या घरी गोकुळात नेऊन पोहोचवले. हे नंदच गोकुळात श्रीकृष्णांचे रक्षक व पालक होते. कृष्ण आणि बलराम यांचे अवतार कार्य त्यांच्या समोरच संपन्न झाले. त्यांचा भाचा अर्जुन याने त्यांचा और्ध्वदैहिक संस्कार पार पडला. अक्रूर भगवान श्रीकृष्णाचा थोर भक्त, वृष्णी कुळाचा सरसेनापती, त्याने वंदन या नवधा भक्ती प्रक्रियेचे पालन करून भगवत भक्तीत सिद्धी मिळवली. तो आहुक कन्या सुतनू हिचा पती होता. अर्जुनाने श्रीकृष्णाच्या अनुज्ञेने जेव्हा सुभद्रेचे बलपूर्वक हरण केले तेव्हा त्या गोष्टीला पाठिंबा दिला. यशस्वीरित्या सुभद्रा हरण झाल्यावर श्रीकृष्ण आणि अक्रूर हे दोघे अर्जुनाला भेटावयाला गेले आणि त्यावेळी यांनी या प्रसंगी अर्जुनाला हुंडा म्हणून देणग्या दिल्या. सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू याचा उत्तरेशी परीक्षिताची माता झालेल्या विवाह प्रसंगी तो उपस्थित होता. सासरे आहुक यांच्याशी अक्रूराचे कधीही जमले नाही. तथापि हे दोघेही भगवान श्रीकृष्णांचे भक्त होते. उग्रसेन वृष्णी कुळातील एक सामर्थ्यवान राजा, कुंतीभोज राजाचे चुलत भाऊ, यांचे आहुक असेही दुसरे नाव आहे. वसुदेव हे यांचे मंत्री होते. सामर्थ्यवान कंस हा यांचाच पुत्र. या कंसाने पित्याला बंदीशाळेत टाकून मथुरेचे राज्यपद बळकावले. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे बंधू बलराम यांनी या कंसाचा वध केला आणि यांना पुन्हा राजसिंहासनावर बसवले. शाल्वाने श्रीकृष्णांच्या दैवी स्वरूपाविषयी नाही, मधली यांनी एक ओळ राहिली बघा माताजी. राहिली काय? हा. शाल्वाने द्वारकेवर केलेल्या चढाईत उग्रसेनाने शौर्याने लढून शत्रूला हकलून लावले. श्रीकृष्णांच्या दैवी स्वरूपाविषयी त्यांनी नारदांजवळ चौकशी केली. यादव कुळाच्या नाशाचा समय आला तेव्हा सांबाच्या उदरातून जन्माला आलेले मुसळ उग्रसेनाजवळ देण्यात आले. त्यांनी त्याचे चूर्ण करून द्वारकेजवळील समुद्रात मिसळून दिले. त्यानंतर संपूर्ण प्रांतात वारुणी निषेधक नियम लागू केला. मृत्यूनंतर त्यांनी मुक्ती प्राप्त केली. बलदेव वासुदेवांचा रोहिणीपासून झालेला दिव्य पुत्र. बलदेव रोहिणीचे प्रियपुत्र रोहिणी नंदन या नावाने प्रसिद्ध आहेत. जेव्हा वसुदेव यांनी कंसाच्या बंदीशाळेत राहणे पत्करले तेव्हा त्यांनी त्यांची पत्नी रोहिणी हिला व नंतर बलरामांनाही नंद महाराजांच्या संरक्षणाखाली ठेवले. त्यामुळे नंद महाराज श्रीकृष्णाप्रमाणे बलरामाचेही पालक आहेत. श्रीकृष्ण व बलराम हे जरी सावत्र भाऊ होते तरी प्रथमपासून परस्परामध्ये अत्यंत स्नेह होता. बलराम भगवान श्रीकृष्णांचे स्वयंप्रकाश आहेत. त्यामुळे ते भगवान श्रीकृष्णां इतकेच प्रभावशाली आहेत. ते भगवत तत्व आहेत. श्रीकृष्णाच्या संगतीने तेही द्रौपदी स्वयंवर प्रसंगी उपस्थित होते. श्रीकृष्णाचे संगनमत करून जेव्हा अर्जुनाने सुभद्रेचे हरण केले तेव्हा बलदेवांना अर्जुनाचा अतिशय राग आला होता. त्या भरात अर्जुनाला मृत्युदंड देण्यास निघाले. त्यावेळी आपल्या मित्रासाठी भगवान श्रीकृष्णांनी स्वतः बलराम जवळ विनवणी केली. ते त्यांच्या पाया पडले. अर्जुनावर असा राग न धरण्याविषयी त्यांना विनवले. मग बलदेव संतुष्ट झाले. याचप्रमाणे एकदा कौरवांच्यावर अतिशय संतापले आणि कौरवांची हस्तिनापूर नगरी यमुना नदीत उलथवून टाकावयास सिद्ध झाले. परंतु स्क्रोल करा की अजून नाही दिसत. दिसतंय ते. टाकावं भरपूर आहे. मला इथे दिसेना याच्यात माझ्यात. हा बघा आता आता दिसले. झालं. हा त्या प्रसंगी कौरवांनी त्यांच्या
चरणकमळावर पूर्ण शरणागती पत्करली आणि यामुळे त्यांचे समाधान झाले. वस्तुतः बलदेव हे देवकीचे 7वे अर्थात श्रीकृष्णांच्या आधीचे पुत्र, परंतु भगवंताच्या इच्छेने त्यांची रवानगी कंसाचा क्रोध टाळण्यासाठी त्यांना रोहिणीच्या गर्भात स्थलांतरित करण्यात आले. त्यामुळे संकर्षण हे त्यांचे दुसरे नाव त्यांना प्राप्त झाले. संकर्षण हे बलदेवांचे पूर्णावतारच आहेत. मध्ये राहिलं नाही ना? भगवान नाही. श्रीकृष्णां इतके प्रभावशाली आणि भक्तांवर आध्यात्मिक वरदान देण्याचे त्यांचे सामर्थ्यही श्रीकृष्णाने एवढेच, म्हणून त्यांना बलदेव म्हणतात. वेदाने सुद्धा या गोष्टीला मान्यता दिली आहे की भगवंतांचा साक्षात्कार हवा असेल तर आधी बलदेवाची कृपा व्हावी. बल म्हणजे आत्मिक सामर्थ्य, शारीरिक नव्हे. काही अप्रबुद्ध लोक बल म्हणजे शारीरिक शक्ती असे समजतात, पण केवळ शारीरिक सामर्थ्याने कोणालाही आत्मिक साक्षात्कार होत नाही. शारीरिक शक्ती शरीराच्या पतनानंतर संपुष्टात येते. आत्मिक शक्ती मात्र आत्म्यासह पुढील जन्मांतरातही जाते. ती कधी व्यर्थ जाऊ शकत नाही. जी शक्ती शाश्वत असते आणि बलदेव हे या प्रकारे सर्व भक्तांचे आद्य आध्यात्मिक गुरु ठरतात. सांदीपनी मुनींचे शिष्य या नात्याने श्री बलदेव हे भगवान श्रीकृष्णांचे सहपाठही ठरतात. श्रीकृष्णांच्या संगतीने आपल्या बालपणी त्यांनी अनेक असुरांचा वध केला होता. विशेषतः तालावाणामध्ये धेनुकासुराचा वध त्यांनी केला. कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या प्रसंगी बलदेव तटस्थ राहिले आणि ते युद्ध प्रत्यक्षात घडू नये, टळावे यासाठी त्यांनी पराकाष्ठेचे प्रयत्न केले. त्यांचा स्वतःचा कल दुर्योधनाकडे होता, तथापि ते तटस्थ राहिले. युद्धाच्या अंती दुर्योधन भीमसेन यांच्यामध्ये जेव्हा गदायुद्ध झाले तेव्हा बलदेव तेथेही उपस्थित होते. जेव्हा भीमाने दुर्योधनाच्या मांडीवर घाव घातला तेव्हा त्यांना अतिशय संताप आला होता व या अन्यायी गोष्टीचा सूड ओवण्याचे त्यांच्या मनात होते. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या क्रोधापासून भीमाचे रक्षण केले. भीमसेनाचा तिरस्कार वाटून त्यांनी तेथून बहिर्गमन केले. ते तेथून निघून गेल्यानंतर दुर्योधन भूमीवर पडला आणि मृत्यू पावला. अर्जुन पुत्र अभिमन्यू यांचा अंत्यसंस्कारही बलदेवानेच केला. ते त्यांचे मामा होते. तो संस्कार पांडवापैकी कोणीही करू शकत नव्हते, कारण त्यांना शोक अनावर झाला होता. अंतर्धान समयी त्यांनी आपल्या मुखावाटे एक श्वेत रंगाचा विशाल सर्प प्रकट केला. या शेष नागाचे वाहन करून त्यांनी स्वधामात गमन केले. प्रद्युम्न हे कामदेवांचे अवतार आहेत. काहींच्या मते ते सनत कुमारांचे अवतार आहेत. ते भगवान श्रीकृष्ण आणि द्वारकेतील त्यांची पट्टराणी श्रीमती रुक्मिणी देवी यांचे सुपुत्र होते. सुभद्रेशी विवाह झाल्यानंतर तन्निमित्त अनेकांनी अर्जुनांचे अभिनंदन केले. त्यात हेही होते. हे एक महान सेनापती होते. ते शाल्वाशी लढत असताना त्यांची रणक्षेत्रावर त्यांची शुद्ध हरपली. त्यांच्या सारथ्याने त्यांना रणक्षेत्रावरून तळावर आणले, परंतु त्यामुळे ते अतिशय खिन्न झाले आणि त्यांनी सारथ्याला दोष दिला. त्यांनी पुन्हा शाल्वाशी युद्ध केले आणि विजयीही झाले. नारदांकडून त्यांना विविध देवदेवतांसंबंधी माहिती मिळाली. श्रीकृष्णांच्या चतुर्विवाहापैकी एक असून त्यांचा क्रमांक 3रा आहे. त्यांनी आपले वडील श्रीकृष्ण याचकडून ब्राह्मणांच्या पूर्वीसंबंधी ज्ञान मिळवले. यदुकुळातील आपापसातील युद्धात वृष्णीचा एक राजा भोज याच्या हातून ते मारले गेले. यांच्या मृत्यूनंतर त्यांची मूलस्थानी प्रतिष्ठापना झाली. चारुषदेन हे भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी देवी यांचा आणखीन एक पुत्र. हाही द्रौपदी स्वयंवराच्या समारंभास उपस्थित होता. आपले वडील आणि बंधू यांच्याप्रमाणे हा एक महान योद्धा होता. याने विधिनिधक यांच्याशी लढून त्यास ठार मारले. सांब यादव कुळातील एक थोर योद्धा. हा भगवान श्रीकृष्णांचा जांबवतीपासून झालेला पुत्र. त्याने अर्जुनांकडून धनुर्विद्या शिकून घेतली.
तो युधिष्ठिर महाराजांच्या राज्यसभेचा सभासदही होता. युधिष्ठिर महाराजांच्या राजसूय यज्ञप्रसंगी हा उपस्थित होता. प्रभास यज्ञाच्या प्रसंगी सर्व वृष्णी कुळातील मंडळी एकत्र आली असता सात्यकीने यांच्या थोर पराक्रमाचे वर्णन बलदेवांसमोर केले. युधिष्ठिराने केलेल्या अश्वमेध यज्ञ समारंभात हा आपले पिता श्रीकृष्ण यांच्या समवेत उपस्थित होता. याच खांबाला यादव कुळातील मुलांनी गरोदर स्त्रीचा वेश देऊन तशा स्थितीत ऋषी मंडळापुढे नेले. तेव्हा याने गमतीने ऋषींना विचारले की या स्त्रीला काय होईल, कन्या की पुत्र? ऋषींनी उत्तर दिले, तुला लोखंडी मुसळ होईल आणि ते तुमच्या यादवांचा आपापसात मुसळ होईल आणि ते तुम्हा यादवांच्या आपापसातील युद्धाला आणि विनाशाला कारण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी सांबाच्या उदरातून लोखंडी मुसळ बाहेर आले. तेव्हा त्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी ते उग्रसेनाकडे देण्यात आले. परंतु भविष्याने केल्याप्रमाणे यादवामध्ये युद्ध झाले आणि त्यात सांब ठार झाला. या सर्व श्रीकृष्ण पुत्रांनी आपापले राजवाडे सोडले आणि आपली सर्व उद्योग, भोजन, आराम, विश्रांती इत्यादी सोडून ते आपल्या महान पित्याकडे त्वरेने धाव घेतली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरी बोल माताजी. आपण थांबूया इथे. उर्वरित वाचन आपण उद्या सुरू ठेवूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.